नमस्कार, टेस्टी होममेड रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण मेयोनीज चीज सँडविच कसं करायचं ते बघणार आहोत। चला तर सुरुवात करूया। यासाठी मी इथे अर्धा किसलेला गाजर घेतला आहे, अर्धा कप बारीक चिरलेला कोबी घेतला आहे, एक ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, अर्धा चमचा मिरेपूड घेतली आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतला आहे। आता इथे मी अर्धा कप एगलेस मेयोनीज घेतला आहे। आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे सँडविचमध्ये भरण्यासाठी आपलं स्टफिंग तयार झालं आहे। चला तर मग आता सँडविच बनवूया। यासाठी मी इथे ब्रेडच्या 2 स्लाइस घेतल्या आहेत। तुम्ही व्हाईट ब्रेड ऐवजी ब्राउन ब्रेड सुद्धा वापरू शकता। इथे मी ब्रेडवरती बटर लावून घेत आहे। आता बटर लावून झालेला आहे। आता ब्रेडवरती आपण ग्रीन चटणी पसरून घेणार आहोत। ग्रीन चटणीची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे, तर तुम्ही नक्की पहा। मगाशी जे आपण सँडविचसाठी स्टफिंग तयार केलं होतं तेही आता आपण दोन्ही स्लाइसवरती स्प्रेड करून घेऊया। आता यावरती थोडंसं टोमॅटो केचप पसरून घ्यायचं आहे। टोमॅटो केचप लावून झालेला आहे। आता यावरती आपण चीज ग्रेट करणार आहोत। सँडविचला लेयरिंग करण्यासाठी मी इथे ब्रेड घेतला आहे। ब्रेडवरती बटर आणि ग्रीन चटणी लावून घेणार आहे आणि अशा प्रकारे सँडविचला लेयरिंग करून तयार आहे। आणि आता आपण हे भाजून घेणार आहोत। गरम तव्यावरती मी ते सँडविच भाजून घेणार आहे। दोन्ही साईडला छान असं बटर लावून घेत आहे। दोन्ही बाजूला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला सँडविच भाजून घ्यायचं आहे। छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि आपलं सँडविच भाजून तयार झालं आहे। कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेस्टी होममेड रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।